आऊं सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा, ये नहीं प्यारे कोई मामूली बंदा. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अंडे का फंडा. म्हणजेच तर अंड्याचा जो आकार आहे त्या अंड्याच्या शेपबद्दल, एग शेपबद्दल आपण पाहणार आहोत. तर या एगच्या शेपला काय नाव आहे तुम्हाला माहिती आहे? तर त्याला म्हणतात ओव्हल. काय म्हणतात? ओव्हल. इथे दिसतोय शेप आहे आपल्याकडे, हा आहे आपला ओव्हल शेप. पण ओव्हल हा खरं तर ना मॅथमॅटिकली डिफाईन्ड ऑब्जेक्ट नाही आहे. ठीक आहे, ओव्हल इज नॉट मॅथमॅटिकली डिफाईन्ड. मग ओव्हलशी रिझेंबल करणारा, या एग शेपशी रिझेंबल करणारा दुसरा एक ऑब्जेक्ट आपल्याला माहिती आहे, आणि तोच आपण ॲप्रॉक्झिमेशन म्हणून घेतो, किंवा बेसिकली त्या ऑब्जेक्टचं ॲप्रॉक्झिमेशन म्हणजे ओव्हल शेप आपण घेतो. तर हा ऑब्जेक्ट जो आहे मॅथमॅटिकली आपण ज्याचा स्टडी करतो त्या ऑब्जेक्टचं नाव आहे इलिप्स. तर हा इलिप्स म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इलिप्स, मी जसं म्हटलं की ये नहीं प्यारे कोई मामूली बंदा, तर हा इलिप्स नावाचा शेप खूप पूर्वीपासून वापरात आहे. आजसुद्धा या इलिप्सच्या वेगवेगळ्या फिजिकल युजेस आपण करतो. फिजिकल जे स्ट्रक्चर्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला इलिप्टिकल शेप खूप ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे त्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील फिजिक्समध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी ॲप्लाइड जे सायन्स आहे तिथे इलिप्सचा कसा वापर केला हे समजून घ्यायचं असेल तर आधी इलिप्स म्हणजे काय हे आपण मॅथमॅटिकली नीट समजून घेणार आहोत ते या व्हिडिओमध्ये. आता तुम्ही एक क्लिप पाहणार आहात. ओके, एक ॲनिमेटेड क्लिप आहे, ती तुम्ही ऑब्झर्व करायची आहे आणि त्याच्यावरून तुम्ही काय शोधायचं आहे की तुम्हाला इलिप्सची कोणती प्रॉपर्टी सापडते आहे का, इलिप्सबद्दल तुम्हाला काही ऑब्झर्वेशन देता येतं आहे का हे पाहायचं आहे. आपण सुरू करूयात ती क्लिप आता लगेचच. यू विल हॅव टू फाइंड सम ऑब्झर्वेशन. ओके, ठीक आहे. आता ती तुम्ही क्लिप पाहिली असेल, ऑब्झर्वेशन्स पण घेतले असतील. पॉज करा ह्या व्हिडिओ इथेच, ऑब्झर्वेशन्स घ्या आणि मग आपण बोलूयात. ओके, स्टार्ट करूयात आपण. काय ऑब्झर्वेशन्स आहेत आपल्याकडे? तर पहिल्यांदा आपल्याला असं दिसलं की असे दोन पॉईंट्स होते, जिथपासूनचं डिस्टन्स हे बदलतच नव्हतं. या पॉईंट्सला म्हणतात फोकसेस. आपण व्यवस्थित डिफाईनच करून घेऊयात. फोकसेस हे पॉईंट्स जे आहेत ना, F1 आणि F2 यांना आपण व्यवस्थित डिफाईन करूयात. यांना म्हणतात फोकस, किंवा जर प्लुरल असतील तर फोसाय. का म्हणायचं यांना फोकस फोसाय? यांची काय प्रॉपर्टी आहे? तर बेसिकली आपण असं डिफाईन करतो त्यांना, द सम बेरीज ऑफ द डिस्टन्सेस from any, just a minute, from any point on the edge of the ellipse to the foci is always constant. काय बरं याचा अर्थ होतो पाहूयात आपण. द सम ऑफ द डिस्टन्सेस. ठीक आहे, कुठून कुठले डिस्टन्सेस घ्यायचे आहेत? फ्रॉम एनी पॉईंट टू द फोसाय. इथं आपण एक पॉईंट घेतलाय पी. या पॉईंट कुठेही असू शकतो. इथं आपण घेतलाय पी. इथपासून कुठलं डिस्टन्स? फोसायपर्यंतचं डिस्टन्स. हे डिस्टन्स आपण इथं लिहून घेऊयात. काय नाव दिलं आहे आपण या डिस्टन्सला? हे जे पहिलं डिस्टन्स आहे याला आपण म्हटलेलं आहे PF2.
पहिलं किंवा दुसरं, आणि त्याच्यासोबतच हे इकडचं एक डिस्टन्स आहे, त्याला आपण म्हटलेलं आहे P(F1). ठीक आहे, हे डिस्टन्सेसबद्दल आपण बोलतो आणि त्यांची काय म्हटलं आपण, सम घ्यायची, सम ऑफ डिस्टन्सेस. ठीक आहे, आणि आता एनी पॉईंट, आणखी 1-2 पॉईंट घेऊयात आपण. ठीक आहे, हा पॉईंट घेऊयात, मी वेगळ्या कलरमध्ये घेतो. समजा हा पॉईंटला आपण नाव देऊयात एस. इथपासूनचं मग आता आपल्याला डिस्टन्स घ्यायचं आहे, एफ पासून एसपर्यंतचं डिस्टन्स, F2 पासून एसपर्यंतचं डिस्टन्स, आणि F1 पासून एसपर्यंतचं डिस्टन्स. हे डिस्टन्सला काय लिहून घेऊयात आपण, नाव देऊयात त्याला F1 प्लस, त्यांची पण सम घ्यायची आहे पुन्हा, F2. आणखी एखादा पॉईंट घेऊयात आपण इथं, या साईडला खाली घेऊयात आता हा पॉईंट. ओके, आणि ह्याचं पण आपण पाहूयात, सम ऑफ एनी पॉईंट म्हटलं ना, आणखी 2-3 पॉईंट घेतले आपण, हा एक. ठीक आहे, याला काय नाव देता येईल आपल्याला, एस नाही, आपण ह्याला नावच दिलेलं नाही अजून, लेट्स से क्यू. ओके, QF1 प्लस QF2, सम ऑफ डिस्टन्सेस फ्रॉम एनी पॉईंट टू द फोसाय. एनी पॉईंट टू द फोसायच्या टू द फोसाय ह्यांची सम घ्यायची आहे आपल्याला, आणि ही सम काय असणार आहे, कॉन्स्टंट, बदलणार नाही. म्हणजेच काय असणार आहे, ही सम आपली इक्वल. ही सम काय असणार आहे, इक्वल असणार आहे. ही इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे आपल्या इलिप्सची. सो इलिप्सची इम्पॉर्टंट प्रॉपर्टी काय आहे, फोकस रिलेटेड आहे, आणि या प्रॉपर्टीचाच वापर करून आपण आपण इलिप्स कन्स्ट्रक्ट करत असतो. तुमच्या बुकमध्ये कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, तुम्ही विकिपीडियावर जाऊन आणखी इलिप्सचे काही कन्स्ट्रक्शन्स आहेत का, आणखी काही प्रॉपर्टीज आहेत का, त्या नक्की पाहायला हव्यात. पण आपण आता आपल्या इलिप्सच्या आणखी डिटेल स्ट्रक्चरमध्ये पाहूया कोणकोणत्या गोष्टी असतात. ओके, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय काय दिसतंय आपल्याला, 1-2-3 गोष्टी आपण पाहूयात. पहिल्यांदा तर आपल्याला दिसतं आहे F1 आणि F2 हे आपले 2 फोकस आहेत. नंतर हा एक पॉईंट आहे सेंटर. आपल्या सर्कलला पण सेंटर असतो, इथं आहे एक सेंटर. या सेंटरची डेफिनेशन मात्र थोडीशी वेगळी आहे, ती डेफिनेशन आपण पाहूयात. सेंटरची डेफिनेशन इलिप्समध्ये कशी केली जाते, काय आहे डेफिनेशन, तर द मिड पॉइंट of the line joining two foci. म्हणजेच काय, हे 2 फोसाय किंवा फोकसेस यांना जॉईन करणारी जी लाईन सेगमेंट आहे तिचा मिड पॉइंट म्हणजे काय, आपला सेंटर आहे. सिंपल डेफिनेशन होती. आता मग याचा आपण विचार करूयात, सर्कलमध्ये काय असतं, सेंटरपासून ईच जो सर्कम्फरन्स असतो त्याच्या ईच पॉईंटपर्यंतचं डिस्टन्स असतं ते इक्वल असतं. पण इथं तसं होतंय का, नाही होतंय. ठीक आहे, सो ही डिफरन्शिएटिंग गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सेंटरची डेफिनेशन आपण पाहिली. आता आणखी काय दिसतंय आपल्याला याच्यामध्ये, हे सेमी मेजर सेमी मायनर ॲक्सिस दिसत आहेत. पाहूयात काय म्हणायचं, सेमी मेजर सेमी मायनर ॲक्सिस म्हणजे मेजर ॲक्सिस. सो मेजर ॲक्सिस सेंटरमधून जाणारा आहे तो, म्हणजे त्याला आपण डायमीटर म्हणतो सर्कलमध्ये. पण इथं बघा 2 लाईन्स जात आहेत सेंटरमधून, आणि अशा अनेक जातील, बरोबर आहे ना. आपण काय म्हणतो, लॉंगेस्ट जी असते तिला आपण डायमीटर म्हणतो. सो हा लॉंगेस्ट लाईन जी आहे, मेजर ॲक्सिस म्हणजे काय आहे आपला, तर बेसिकली लॉंगेस्ट लाईन सेगमेंट पासिंग थ्रू द सेंटर आणि कोण, फोसाय.
सेमी मेजर ॲक्सिस म्हणजे काय असेल? सेमी मेजर म्हणजे काय? याचा हाफ ऑफ मेजर ॲक्सिस, हाफ ऑफ मेजर ॲक्सिस. सेमी मायनर कसा डिफाईन केला जातो? तर इट डिपेंड्स ऑन सेमी मेजर. सेमी मायनर कसा डिफाईन करायचा आहे आपल्याला? द लाईन सेगमेंट इथे आहे. सेमी मायनर हा आपला सेमी मायनर, हा झाला सेमी मेजर हाफ, आणि हा सेमी मायनर. कसा डिफाईन करतोय? द लाईन सेगमेंट विच इज परपेंडिक्युलर टू whom? इथे बघतोय आपण सेमी मेजरला, परपेंडिक्युलर टू सेमी मेजर ॲक्सिस. आणि काय होतीये ती? कुठे परपेंडिक्युलर आहे? ॲट द सेंटर ऑफ इलिप्स, ॲट द सेंटर ऑफ इलिप्स. हे सगळ्यात महत्त्वाचं, ॲट द सेंटर ऑफ इलिप्स अँड जॉईनिंग अ पॉइंट ऑन द एज. या एजवरच्या एका पॉईंटला ती काय करते? जॉईन पण करते. ठीक आहे. सो बेसिक डेफिनेशन्स आपण पाहिल्या. सेंटर, मेजर ॲक्सिस, सेमी मेजर, सेमी मायनर. आणि आपण मगाशी पाहत होतो तो म्हणजे महत्त्वाचा कुठली गोष्ट होती? फोकस. ठीक आहे. या फोकसबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. फोकसला फोकसच का म्हणायचं? कुठून नाव आलं हे फोकस? तर तुम्हाला माहिती आहे का? फोकस याचं लॅटिन मिनिंग आहे फायरप्लेस. काय आहे? फायरप्लेस. मग ह्याला का फोकस म्हणायचं? तर तुम्हाला माहिती आहे, आपण ऑप्टिक्स जेव्हा शिकत असतो तेव्हा आपले जे स्फेरिकल मिरर्स असतात, हे स्फेरिकल मिरर जे असतात त्यांच्याकडे जे पॅरलल रेज असतात ते एकत्र एका पॉईंटला येतात, आणि त्याला पण आपण काय म्हणत असतो? फोकस असं म्हणत असतो. तर हा फोकस म्हणजे असा पॉईंट की जिथं आग लागते. तुम्हाला माहिती आहे ते आपल्याकडे ना फोकसिंग ग्लास असतो बघा, असं ते शेरलॉक होम्सकडं वगैरे त्याच्या चित्रांमध्ये असे दाखवलेले असतात, बरोबर आहे ना? त्याच्यात पण असे फोकसिंग मिररच असतात ना. ते काय करतात? एका ठिकाणी रेज ना काय करतात? रेज कॉन्व्हर्ज करतात. काय करतात? कॉन्व्हर्ज करतात म्हणजे कम टुगेदर, आणि तिथं त्यामुळं काय लागते? आग लागते. बरोबर आहे. मग हे नाव इथं फोकस पूर्वीपासून वापरलं जात होतं. पण या इलिप्समध्ये फोकस कुणी आणला? इलिप्समध्ये पहिल्यांदा फोकस ह्या शब्दाचा वापर केला केपलरनं. हे महत्त्वाची गोष्ट आहे. इलिप्स हा शेप खूप पूर्वीपासून शिकला जातोय. कोण शिकवत होतं? तर युक्लिड पण बोललेला आहे त्याच्याबद्दल. ठीक आहे. आणखी एक दोन लोक होती. इलिप्स नाव दुसऱ्या कोणीतरी दिले, युक्लिडनं नाही दिलेलं. पण या इलिप्समधले हे जे पॉईंट्स होते त्यांच्याबद्दल पण स्टडी झाला असला तरी त्यांना पहिल्यांदा फोकस हे नाव कोणी दिलं? केपलरनं दिलं. सो केपलर used the name focus for these points. ठीक आहे. आणि हे का दिलं त्यांना? तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण पाहू की हे इलिप्टिकल शेप कुठं दिसतो आपल्याला महत्त्वाचा, तर आपले प्लॅनेट्सचे जे ऑर्बिट आहेत त्या ऑर्बिटचा शेप इलिप्टिकल असतो, आणि असं म्हणतो आपण सन ह्या फोकसला सिच्युएटेड आहे. आणि मग या पॉईंटला सिच्युएटेड आहे, आणि ती पण फायरप्लेस सारखीच दिसते ना, बरोबर आहे ना? म्हणजे सन इथं आहे याचा अर्थ इथंच एक फायरप्लेस आहे, म्हणून इथल्या पॉईंटला त्यांना नाव पहिल्यांदा इलिप्समध्ये दिलं फोकस. सो एक इंटरेस्टिंग फॅक्ट आपण पाहिली, माहीत असू द्यात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे आणखी डिटेलमध्ये. आता ह्या 3-4 महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. नंतर एक गोष्ट राहिली आहे ती म्हणजे लिनियर इसेंट्रिसिटी. लिनियर इसेंट्रिसिटी म्हणजे बेसिकली काय आहे? या इमेजेसमध्ये तुम्हाला दिसेल. काय आहे बरं लिनियर इसेंट्रिसिटी म्हणजे? तर बेसिकली किती दाबलेलं आहे. सर्क्युलर दिसते ना फिगर तुम्हाला, तर अशाच प्रकारे इलिप्स पण असतो. सो इलिप्स आणि सर्कलमध्ये तसा काहीही फरक नाही. आता आपण पाहूयात एक व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की सर्कल आणि इलिप्स हे कसे एकच गोष्ट आहे. व्हिडिओ पाहूयात आणि मग पुढची चर्चा करूयात.
तर ठीक आहे, आपण पाहतोय आता की इसेंट्रिसिटी. काय पाहतोय? इसेंट्रिसिटी. आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की सर्कल आणि इलिप्स हे एकच प्रकार आहे. काय फरक आहे? तर सर्कल हा कमी दाबलेला आहे, तर इलिप्स हा जास्त दाबलेला आहे, आणखी जास्त दाबलेला आहे. म्हणजे सर्कल आणि इलिप्स किंवा इलिप्समध्ये सुद्धा आणखी फरक आहेत ना. म्हणजे हा पण एक इलिप्स आहे आणि पुन्हा हा पण एक इलिप्स आहे. काढून बघूयात आपण. हा पण एक इलिप्स आहे, हा पण एक इलिप्स आहे. पण या दोन इलिप्समध्ये एक फरक आहे. काय फरक आहे? तर हा इलिप्स या इलिप्सपेक्षा कमी दाबला गेलेला आहे. स्क्वीजनेस जो आहे, दाबलेला जो आहे तो कमी आणि जास्त, हे कोण ठरवतं? तर इसेंट्रिसिटी. सो इसेंट्रिसिटी काय सांगते आपल्याला? स्क्वीजनेस. स्पेलिंग चुकलेलं असू शकेल. स्क्वीजनेस म्हणजे दाबलं किती गेलेलं आहे, ही गोष्ट आपल्याला इसेंट्रिसिटी सांगत असते. सो मग सर्कलचं इसेंट्रिसिटी काय आहे? इसेंट्रिसिटी हा एक रेशिओ आहे, तुम्ही 11वी-12वीमध्ये व्यवस्थित शिकाल. आणि हा रेशिओ कुठून कुठं रन होतो? जनरली 0 to 1. एनी रेशिओ रन्स फ्रॉम 0 to 1. तर 0 to 1 मध्ये जेव्हा इसेंट्रिसिटी 0 असते, वेन स्क्वीजनेस, आपण शब्द सध्या वापरूयात, स्क्वीजनेस किंवा इसेंट्रिसिटी इज 0, we call the figure or we call the ellipse as circle. सो सर्कल आणि इलिप्स काय आहेत? सिमिलर आहेत. असंही म्हणू शकतो आपण, सर्कल इज स्पेशल केस ऑफ इलिप्स. इलिप्सचा एक स्पेशल केस आहे ज्याच्यामध्ये इसेंट्रिसिटी 0 असते. आता इथं तुम्ही बघताय की F1, F2 जे असतात ते पॉईंट्स पण सर्कलमध्ये एकाच ठिकाणी येतात. आणखी इंटरेस्टिंग गोष्टी तुम्ही वाचू शकता, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. पुढच्या लेक्चरमध्ये आपण या इलिप्सचा ॲस्ट्रोफिजिक्समध्ये, बेसिकली प्लॅनेटरी ऑर्बिट्समध्ये केप्लरनं कसा यूज केलेला आहे, त्याला कसं सापडलं, हे पाहणार आहोत. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.